तर नमस्कार. आज बघा किचनची फिटिंग केली आपण. पण आपल्याकडे ना ग्लास नाही आहे म्हणून आपण ग्लास लेन्सरला ते धुण्याकरता बॉटलचा यूज केला आहे. हे बघा अशा प्रकारे पूर्ण क्लीन झाली बॉटल. हे बघा आपल्याकडे ग्लास नव्हता म्हणून काय करणार. हे बघा पूर्ण क्लीन झाले. किचनचा ॲक्वागार्डचा नळ बी लावून घेतला आहे. मग किचनचा नळ बी चेक करून घेणार आहे आपण अशा प्रकारे. हे बघा आता काय करते, आता तिघं एकत्र यूज करून पाहिले. ग्लास लेन्सर, किचन सिंकॉक अशा प्रकारे व्हिडिओ बनवला मित्रांनो. सबस्क्राईब करा प्लीज.